अनंत टीदे रिफ्रेश हमी। आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे काल आम्ही सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांनी या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते यांना भेटण्यासाठी आम्ही काल मुंबईला गेलेलो। त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठ नेत्यांची चांगली सकारात्मक चर्चा झाली। परंतु आज सकाळपासून बघितलं तर आम्हाला प्रत्येक गावातून आमचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील तर त्यांचे फोन यायला लागलेत की ह्या उमेदवारीबाबत काय किंवा कसं काय, असं कुठेतरी एक संभ्रम निर्माण झाल्यासारखा वाटत होता। तो दूर व्हावा या उद्देशाने आणि जो काय आम्हाला इथे मुंबईमध्ये आमच्या वरिष्ठांनी जो काय आम्हाला शब्द दिला आहे हा आपल्यामार्फत सर्वसामान्य लोकांपर्यंत हा मेसेज जावा या हेतूने आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे। तर काल आम्ही सर्वप्रथम आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांची यशवंतराव चव्हाण सेंटरला भेट घेतली आणि या विधानसभेच्या उमेदवारीबाबत चांगली एक सकारात्मक अशी चर्चा झाली। वरिष्ठांनी आम्हाला सांगितले की तुम्ही अजिबात वेळ घालवू नका, इथून जा आणि तुम्ही कामात राहा। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जे काही गेले 8-9 वर्ष अर्चनाताई घारेकर काम करत आहेत, प्रत्येक गावामध्ये पोचून प्रत्येकाच्या घराघरात पोचून त्यांनी चांगल्या प्रकारे समाजकार्य केलेलं आहे आणि ते पवारसाहेबांनी सांगितलं ते का तुम्ही सांगायची मला गरज नाही आहे, ते मला सगळं माहीत आहे। आणि वरिष्ठसुद्धा बोललेत की माझीसुद्धा इच्छा आहे की ही सावंतवाडी विधानसभा ही अर्चनाताईंनी लढवली पाहिजेत आणि त्या पद्धतीने आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सूचना करण्यात आल्या। आम्ही आमच्या भावना आणि आमची जी काय मतं होती ते आमच्या वरिष्ठांकडे आम्ही सर्व तीनही तालुक्यातील तालुकाध्यक्ष होतो, शहराध्यक्ष होतो, महिला अध्यक्षा होत्या, महिलांचं प्रमुख पदाधिकारी होत्या। तर त्यांनी या बाबतीत सविस्तर अशी चर्चा केलेली आहे आणि आम्ही येताना वाटभर जे काय बातमी प्रसिद्ध झाली आम्ही भेट घेतल्यानंतर, तर येताना वाटभर प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांची हीच इच्छा आहे की अर्चनाताईंनी ही विधानसभा निवडणूक लढली पाहिजे। आता आम्हाला वरिष्ठांकडून सूचना मिळालेल्या आहेत की ह्या उमेदवारीबाबत अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे। मला वाटतं 1-2 दिवसात तो निर्णय होईल। आम्हाला अपेक्षा आहे की महाविकास आघाडीकडून अर्चनाताईंनाच तिकीट मिळेल। पुढे बघूया, नाही मिळालं तर मग नंतरची भूमिका बघूया ना। आणि ह्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी येत्या 2 दिवसात आमचे जे काही तीनही तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आहेत, बूथ अध्यक्ष आहेत, त्यांचे 1-2 दिवसात मीटिंग लावून या इलेक्शनच्या प्रचाराच्या निमित्ताने जो काय नियोजन करायचं असेल त्या संदर्भात आमच्या येत्या 2 दिवसात मीटिंग आहे। तुमच्या तिने आमच्या आता वेंगुर्ल्याचे तालुकाध्यक्ष कुबल आहेत, दोडामार्गचे तालुकाध्यक्ष आमचे चांदेलकर आहेत, आमचे जिल्हा उपाध्यक्ष दोडामार्गचे संदीप घोष आहेत, सगळेच प्रमुख पदाधिकारी आता या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांच्या सर्वांचं एकच म्हणणं आहे की अर्चनाताईंनी कुठच्याही परिस्थितीत या सावंतवाडी विधानसभेतून निवडणूक लढवली पाहिजे। आता ते बघूया ना 2 दिवसात काय होतं ते, पुन्हा मग आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर या बाबतीत चर्चा करू ना। आमच्या तर तीनही तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची प्रमुख मागणी तर हीच आहे की अर्चनाताईंनी ही निवडणूक लढवली पाहिजे। आता बघूया ना 2 दिवसात काय उमेदवार लढणार म्हणजे आता आम्हाला तर वाटतंय सगळ्यांना की महाविकास आघाडीचं तिकीट अर्चनाताईंना मिळणार आहे, त्याच्यामुळे आम्ही लढणारच आहोत। प्रत्येक पक्ष आता आम्ही सांगतोय ना आमच्या अर्चनाताई उमेदवार असणार, त्या पद्धतीत तेली उमेदवार असणार तर साहजिकच त्यांच्या पक्षाला सुद्धा वाटणार ना। काँग्रेसने सांगितलं आहे की आमचा उमेदवार असला पाहिजे। प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे तो पक्षाच्या 288 मतदारसंघात आता महाविकास आघाडी आहे। आता त्या 288 मतदारसंघात आता जे काय आता निर्णय होत आहे ते तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेत आहेत ना। 2 दिवसात आता होईल क्लिअर, आता चित्र स्पष्टच होईल ना। मला एवढंच वाटतंय आमची जी चर्चा झाली पक्षांच्या श्रेष्ठींची, त्या चर्चेमध्ये तेली किंवा आणि कोण उमेदवार हे कुठल्याही परिस्थितीत स्पष्ट झालेलं नाही आहे आणि त्यामुळे आम्ही सुद्धा आघाडीमध्ये आहोत आणि आम्ही सुद्धा 100% लढण्याची तयारी ठेवलेली आहे। मात्र परिस्थिती बघून सगळे निर्णय घेतले जातील। चित्र स्पष्ट होईल ना 2 दिवसात चित्र। काय झालंय की आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय ना की ताई आता हे आलेत तीनही तालुक्यातले आलेले आहेत प्रमुख पदाधिकारी, त्यांना प्रत्येकाला हेच वाटतं की अर्चनाताईंनी ही निवडणूक लढवलीच पाहिजे। आणि सर्वसामान्य बैठकीमध्ये हेच सांगितलं आहे की अजून 2 दिवस आहेत, उमेदवार फायनल झालेले नाही आहेत, तुम्ही कामात राहा अशा आम्हाला सूचना दिलेल्या आहेत। ज्या अर्थी कामात राहा म्हणजे आम्हाला जे वरिष्ठ शब्द देत आहेत ना त्याप्रमाणे आपण राहिलंच पाहिजेत ना। वरिष्ठांना तर आम्ही डावलून जाऊ शकत नाही, कुठे काय येणार नाही। आता उमेदवारी डिक्लेअर आम्हाला 100% खात्री आहे की अर्चनाताईंना महाविकास आघाडीतनंच तिकीट मिळणार। चालू आहे
जसा आपण म्हटलं तसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच हा पारंपरिक मतदारसंघ आहे. आता पहिले जे निवडून आले दीपकभाई ते राष्ट्रवादीच्याच तिकिटावर निवडून आले आहेत, नंतर शिवसेना आले आहेत. हो, आता संपूर्ण जिल्ह्यात बघितलं तर आता 3 मतदारसंघापैकी एकच मतदारसंघ आम्ही मागतोय. 2 मतदारसंघ आता महाविकास आघाडीच्या शिवसेनेला गेलेलेच आहेत ऑलरेडी. 100% विश्वास आहे की आमचे वरिष्ठ नेते जे काय ते आमच्याबरोबर आमच्यासोबत राहतील आणि ताईंसोबत राहतील आणि ताईंना 100% ते आशीर्वाद देतील. जर 2 दिवसात आता उमेदवारी डिक्लेअर होईल, 2 दिवसात आम्ही आमची परत भूमिका स्पष्ट करू, सांगू ना तुम्हाला. 2 दिवसात परत सांगूया ना. बघितलं नाही काय धक्का नाही आहे. तेव्हा सर्वसामान्य माणसांची त्याबरोबर आमच्या पदाधिकाऱ्यांची एवढीच इच्छा आहे की ताईंनी ही विधानसभा निवडणूक लढवली पाहिजे. नाही, आमच्यातले तर कोण जाणार नाही, आमच्यातले कोणीही जाणार नाहीत कुठे. महाविकास आघाडीचं काम करत आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.